स्पर्धेसाठी आत्मविश्वास आणि परीक्षेची परिपूर्ण तयारी, पोषक आहार, चांगले संस्कार, शालेय शिक्षण, खेळाचे आणि कलेचे प्रशिक्षण एकाच ठिकाणी। संजीवन ग्रुप ऑफ स्कूल्स पन्हाळा कोल्हापूर। फक्त शाळेत नाही, आता संजीवनला जायचं। सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी यस प्राइम न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। सध्या पंढरपूरमध्ये वाढती कोरोना रुग्णांची संख्या पाहता अनेकांचा बळी गेलेला आहे। या बळीमध्ये फक्त आणि फक्त भीतीमुळे आणि भीतीच्या वातावरणामुळे अनेकांचा बळी गेलेला आपल्याला पाहावयास मिळतो। त्याचबरोबर या दुसऱ्या लाटेमध्ये आपण जर प्रकार पाहिला तर अनेक परिवारामध्ये याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं। लवकर टेस्ट न करणे, त्याच्यावर योग्य वेळेत उपचार न घेणं, याच्यामुळे अनेकांचा जसा बळी गेलेला आहे। ह्या घटना टाळण्यासाठी आणि प्रत्येक परिवारामध्ये कशा पद्धतीने राहिले पाहिजे, आपलं राहणीमान कसं असलं पाहिजे, ह्या राहणीमानावर कोणी लक्ष देत नाही। केवळ कोरोना झाला की झाल्यानंतर त्या टेस्ट होतात आणि झाल्यानंतर बेडसाठी पळापळ होताना आपण पाहतोय। तर राहणीमान कसं असलं पाहिजे आणि त्याची सुरक्षा कशा पद्धतीने घेतली पाहिजे, आज आपण जाणून घेऊयात। आपल्याकडे बोलण्यासाठी पंढरपुरातील सामाजिक चळवळीचे डॉक्टर संगीता पाटील हे आपल्यासोबत आहेत। मॅडम, आपल्या सध्या कोरोनाच्या वाढत्या पद्धतीवर भीतीचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे आणि वाढती मृत्यूदर वाढलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकतो? हां, भीती आपल्याकडे भारतामध्ये म्हणच आहे की भीतापाठी ब्रह्मराक्षस। तर शरीर आणि शरीराबरोबर आपलं आरोग्य जसं शरीराबरोबर नीट राखणं गरजेचं असतं, त्याचबरोबर मनसुद्धा आपलं सुरक्षित ठेवणं आणि ते खंबीर ठेवणं हे गरजेचं असतं। आणीबाणीची परिस्थिती येते किंवा संकटं येतात, त्यावेळेला आपण त्या संकटाशी दोन हात करण्यासाठी सज्ज असण्यासाठी मन नेहमी खंबीर हवं। शरीराची काळजी तर सगळेच डॉक्टर घेत आहेत, तुम्ही सगळेही तुमच्या परीने घेत आहात, पण मनाने खचून न गेल्यामुळे सुद्धा बऱ्याचदा शारीरिक हेल्थ आपली सुधारू शकते। त्यासाठी आपण भीतीवर मात केली पाहिजे। टेस्ट करण्यापूर्वी भीती वाटते, टेस्ट आल्यावर भीती वाटते, ऑक्सिजन लागेल का, बेड मिळेल का, ह्यासाठी बरेच चिंतातूर झालेले आपण दिसतो। परंतु ह्या सगळ्याची खरंच गरज आहे का, आणि गरज पडल्यास आपल्याला त्या सगळ्या सोयींची सोयी घ्याव्या लागणार आहेत, परंतु ती गरज लागू नये म्हणून पहिल्यांदा भीतीवर मात करा। सामान्य आजारासारखंच ह्या आजाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठेवा। ह्या आजारामध्ये अति हलगर्जीपणा पण चालणार नाही आणि खूप काळजी करून असंही चालणार नाही, तर बॅलन्स राहणं थोडंसं गरजेचं आहे। तुम्हाला एखादं जरी लक्षण जाणवलं तरी त्यासाठी घरात भीती म्हणून घरात न बसणे, आणि तुम्हाला लक्षण जाणवलं म्हणजे लगेच ऑक्सिजन बेड लागतो का, नाही लागत, तर पटकन तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे जाणे, टेस्ट करून घेणे, त्याचबरोबर औषधोपचार लगेच सुरू करणं। तर पहिल्या टप्प्यामध्ये हा आजार 100% बरा होतो, पण जर तुम्ही अंगावर काढला त्याच्यानंतर तुमची भीती वाढत गेली तर भीतीमुळे सुद्धा बऱ्याचदा ऑक्सिजन कमी होतो। आम्ही बऱ्याचदा बघितलं की सकाळी 97-98 ऑक्सिजन असतो आणि बेड मिळत नाही आहे किंवा आता ॲडमिट करायला लागेल असं जेव्हा डॉक्टर सांगतात तेव्हा भीतीपोटी ह्या लोकांचा ऑक्सिजन बऱ्याचदा कमी येतो। तर ऑक्सिजन लेवल चांगलं ठेवण्यासाठी आपण ह्या भीतीवर मात केली पाहिजे। ह्यासाठी कुठलीही काळजी न करता आपल्याला ज्या ज्या ट्रीटमेंटची गरज आहे त्या त्या ट्रीटमेंटला आपण फेस करणं गरजेचं आहे, आणि पॉझिटिव्हिटी सकारात्मक विचार ठेवला पाहिजे की ह्यामधून आपण नक्की बरे होणार आहे। आणि त्यासाठी तुमचे डॉक्टर जे काही सांगत आहेत, जे जे उपचार तुम्हाला चालू आहेत त्याच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही ह्या दृष्टिकोनातून जर भीतीवरती मात केली तर बऱ्याचदा शारीरिक हेल्थवरती सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे म्हणजे शारीरिक आजारांवरती सुद्धा चांगल्या प्रकारे मात करू शकता, कारण तुम्हाला औषधं तुमच्या भीतीवर मात केल्यामुळे ती पचायला सुरुवात होते, त्याचबरोबर पॉझिटिव्हिटी ठेवल्यामुळे तुम्ही जे औषधं घेत आहेत त्याचा इफेक्ट सुद्धा चांगल्या प्रकारे व्हायला लागतो। या कोरोना काळामध्ये महिलांमध्ये भीतीचं वातावरण जास्त आहे आणि कुठल्याही पुरुषाच्या प्रगतीमध्ये, कुठल्याही परिवाराच्या प्रगतीमध्ये महिलांचा मोठा हात असतो। त्याच पद्धतीनं या कोरोनाच्या काळामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा महिलांचा मोठा हातभार आहे, परंतु याच महिला जर डळमळीत झाल्या आणि ते भिवू लागल्या तर कुटुंब उद्ध्वस्त होण्याची अनेक आपण उदाहरणं पाहिलीत। यासाठी महिलांनी आपल्या परिवारामध्ये कशा पद्धतीने निगा राखली पाहिजे? हे खरंच आहे, महिला ह्या
कुटुंबाचा बॅकबोन म्हणतो किंवा आपण कणा असतो, आणि त्यांनी जर ह्या घरातल्या मुलांची, पुरुषांची किंवा इतर सगळ्या माणसांची जर व्यवस्थित सुरक्षा ठेवली, आहार नीट ठेवला, तर ह्या आजारावर त्याही मात करू शकतात. मी एक पेशंट पाहिला होता की त्यांचा स्वतःचा स्कोअर, त्या महिला, त्यांचा स्वतःचा स्कोअर HRCT 10 आला होता, ऑक्सिजन नॉर्मल होता, पण पतीचा केवळ 7 होता, काहीच लक्षणं नव्हती, ऑक्सिजन पण नॉर्मल होता. पण जेव्हा पतीला त्रास होतोय म्हटल्यानंतर त्या अतिशय खचून गेल्या आणि त्यांना जास्त सिम्पटम जाणवायला लागले, आणि त्याच्यामुळे त्याच्याशी कसं लढायचं ह्या गोष्टीसाठी त्या खचून गेले. तर मला असं वाटतं की महिलांनी इतर आजारांवर, आपण ज्या वेळेला घरामध्ये सगळ्या सोयी अवेलेबल करतो, सगळा डाएट नीट करतो, स्वच्छता ठेवतो, मेनली ह्यामध्ये घाबरून न जाता मी हे सगळं पार पाडू शकते आणि ह्याच्यातून आपण निभावून नेऊ शकतो हा विश्वास स्वतःला द्यायचा. त्याचबरोबर आपल्या मिस्टरांची तब्येत खराब असेल, मुलांची असेल, सासूसासऱ्यांची असेल, तर त्यावेळेला त्यांचा सकाळपासूनचा संध्याकाळपर्यंतचा आहार आणि स्वतःचाही आहार चांगल्या पद्धतीने घ्यायचा. त्यासाठी हिरव्या पालेभाज्या, सगळ्या फळभाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या, कच्चं अन्न शक्यतो घ्यायचं नाही, पित्तकारक काही घ्यायचं नाही किंवा आंबट आणि तेलकट फारसं काही खायचं नाही. ही छोटी छोटी जर पथ्य पाळली महिलांनी आणि त्याप्रमाणे स्वतःच घरात जेवण तयार केलं आणि हे सगळं करत असताना, कोरोनाच्या काळात आपण स्वच्छता ठेवतो पण इतर वेळेसुद्धा आपलं घर, किचन, तसेच आजूबाजूचा परिसर जर स्वच्छ ठेवला, सॅनिटाईज करून घेतला, डेटॉलनी पुसून घेतलं आणि चांगल्या प्रकारे जर स्वच्छता ठेवली, तर महिला ह्या काळामध्ये सुद्धा नेहमीप्रमाणेच आपली जबाबदारी छान पार पाडू शकतात. पण त्यांनी ह्या काळात खचून न जाता आपल्या कुटुंबापुढे ढाल म्हणून उभं राहायचं आहे आणि स्वतःचीही काळजी घ्यावी लागेल. कोरोना झाल्यानंतर प्रत्येक जण धडपडतोय बेडसाठी, हॉस्पिटलसाठी आणि जीव वाचवण्यासाठी, परंतु हा कोरोनाच होऊ नये, त्याची बाधा आपल्याला होऊ नये, याबद्दल आपण काय सांगू शकतो? प्रतिबंधक उपाय हा नेहमीच चांगला असतो, प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर असं म्हटलं जातं. तर त्यासाठी आता आपण बघतो की लॉकडाऊन झाल्यापासून बऱ्यापैकी संख्या थोडी थोडी का होईना कमी होत चालली आहे, म्हणून प्रतिबंधक उपायामध्ये एक उपाय खूपच चांगला आहे की जो अंतर ठेवणे, 6 फुटाचं 3 फुटाचं जितकं जमेल तितकं तुम्ही अंतर ठेवून तुमची कामं केलीत, रोजची कामं केलीत, जास्तीत जास्त गरज असेल तेव्हाच बाहेर पडलात, काही काम नसताना घराच्या बाहेर न पडणं हा एक प्रतिबंधक उपाय चांगला आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही बाहेर पडत असाल तेव्हा एअर म्हणजे टाईट मास्क घालणं नाकावरती, तो तोंडावरती व्यवस्थित आहे ना, बऱ्याच जणांचा नाकावर मास्क नसतो किंवा तो सैल असतो असं, आणि सतत त्या मास्कला हात लावला जातो तर त्याच्यामुळे पण इन्फेक्शन होतं. आणि तिसरी गोष्ट, हात धुणे किंवा सॅनिटायझर, ह्या 3 गोष्टी जर रेग्युलर वापरल्या तर मला वाटतं कोरोना, आम्ही आता डॉक्टर लोक हे इतके जण काम करत आहोत, तर ह्या 3 गोष्टींचा जास्तीत जास्त वापर करत आहोत, त्याच्यामुळे आत्तापर्यंत तरी आम्ही सुरक्षित आहोत. परंतु हा होऊ नयेच म्हणून आपण घरामध्ये डाएटच्या स्वरूपात पण काळजी घेऊ शकता, जसं की रोजची ताजी फळं, ताजी भाजीपाला खाणं, तसेच जे मांसाहार करतात त्यांनी उकडलेली अंडी घेणं, जे पित्तकारक पदार्थ आहेत किंवा जे खूप कफ वाढवतात असे पदार्थ न खाणं, रात्री जागरण न करणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपली झोप ही आपल्याला बऱ्याचदा मोठ्या प्रमाणावर इंधन देत असते, त्याचप्रमाणे जर आपण 7 ते 8 तास झोप शांत घेतली तर आपण ह्या आजारावरती चांगल्या प्रकारे मात करू शकतो, आपला ब्रेन तरतरीत राहू शकतो दिवसभर आणि आपल्याला छान फ्रेश वाटू शकतं. हे आजार होऊ नये म्हणून तुम्ही घरामध्ये साधा तुळशीचा काढा पण घेऊ शकता, छोटासा गुळाचा खडा, 1 कप पाणी आणि मुठभर तुळशीची पानं जर तुम्ही उकळवून रोज सकाळ संध्याकाळ जरी घेतली तरी ह्यानीसुद्धा तुमच्या कफ होण्यावरती मात होऊ शकते. चहा घेण्याच्याऐवजी, दुधाचा चहा घेण्याच्याऐवजी असा कोरा चहा काढा करून तुम्ही घरगुती उपचाराने सुद्धा ह्याच्यावरती प्रतिबंधक उपाय म्हणून करू शकता. त्याचबरोबर हळदीच्या पाण्याने गुळण्या करणे, मिठाच्या पाण्याने गुळण्या करणे, तसेच मेडिसिनयुक्त विटॅडिन गार्गलनी पण गुळण्या करू शकता. हे जर तुम्ही 2 वेळा बाहेर पडत असाल तर 2 वेळा 3 वेळा गुळण्या करूनसुद्धा तुम्ही चांगला डाएट करून आणि चांगली पुरेशी झोप घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक वृत्तीने ह्या आजाराकडे जर बघितलं तर नक्की आपण ह्याच्यावरती मात करू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे काळजी घेतल्यास ह्या आजारापासून सुद्धा लांब राहू शकतो. म्हणूनच आजार होऊ नये म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि झाल्यानंतर सुद्धा पटकन उपचार घ्या. धन्यवाद. प्रतिबंधात्मक उपाय हेच ह्या कोरोनावर मात करण्याचं मोठं उपचार आणि मोठं औषध आहे. त्याचबरोबर ह्याला जास्त न भिणं किंवा जास्त काळजी न करणं किंवा काळजी केलीच पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीचा अवलंब करून महिलांनी आणि पुरुषांनी, मुलांनी ह्याची दखल घेणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक उपाय करत असताना डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि ह्या गोष्टीतून मुक्त होणे, ज्याच्यामुळं कोरोनाच होऊ नये, ही भूमिका आपण पार पाडावी असं मत आता डॉक्टर संगीता पाटील यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन निलेश बनसोडेसह जाकीर नाथ.